नमस्कार, वैशालीज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे ढोकळा टिक्का. जसा पनीर टिक्का असतो तसाच हा ढोकळा टिक्का आहे. यामध्ये आपण आधी ढोकळा करणार आहोत आणि नंतर त्याला मॅरिनेट करून पॅनमध्ये भाजून घेणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला लागेल 1 कप डाळीचं पीठ. हे जे आपण रुटीन हरभऱ्याची डाळ गिरणीवरून दळून आणतो तेच मी पीठ घेतलं आहे. 1/2 चमचा मीठ, 1 चमचा साखर, 1/2 चमचा सोडा, 1 लिंबाचा रस आणि 1 चमचा तेल. बाउलमध्ये आधी आपण डाळीचं पीठ घेणार आहोत. मीठ, साखर मिक्स करून घ्यायचं आहे. लिंबाचा रस घालायचा आहे. आणि आता थोडं थोडं पाणी घालून हे भिजवायचं आहे. छान चमच्याने हलवायचं आहे म्हणजे त्यात गोळे राहणार नाहीत. 1-2 मिनटं मी छान फेटून घेते. ह्याला एकाच डायरेक्शनमध्ये फेटायचं आहे. आणि हे आता मी छान 2 मिनटं फेटून घेतलं आहे. तर आता आपण हे असंच 1-10 मिनटासाठी झाकून ठेवूया. आपलं पीठ भिजतं आहे तोपर्यंत मी इथे गॅसवर कुकरमध्ये 2 ग्लास पाणी घालून ठेवलं आहे. यामध्ये आपण ढोकळा करणार आहोत. तर याची शिट्टी मी काढून घेतली आहे आणि रिंग तसंच ठेवायचं आहे. इथे माझ्याकडे 1 डब्बा आहे, त्याला मी आता तेलाने ग्रीस करून घेते. व्यवस्थित मध्ये साईडनी सर्व बाजूने करून घ्यायचं आहे. आता 10 मिनटं झालेली आहेत. तर यामध्ये आता आपण सोडा घालूया आणि तेल घालायचं आहे. आणि परत सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता सोडा घातल्यामुळे पीठ फुलायला लागलं आहे. तर 1/2 मिनटं आपण फेटून घेऊया. आता हे असं पीठ झालं आहे. तर आपण हे डब्यात घालायचं आहे. आता पाण्याला उकळी आली आहे आणि इथे माझ्याकडे 1 डब्बा आहे छोटा. असा फ्लॅट डब्बाच घ्यायचा, नाहीतर डब्बा तिरपा असेल किंवा भांडं तिरपं असेल तर ढोकळा असा सरळ होत नाही. आपल्याला फ्लॅट ढोकळा पाहिजे. तर आता हे मी यामध्ये ठेवते आहे डब्बा हा केलेला. आणि आता झाकण लावायचं आहे. तर 15 ते 20 मिनटं आपण स्टीम करणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आता 20 मिनटं झालेली आहेत. ढोकळा झालाय का ते आपण सुरी घालून पाहूया. झालेला आहे, सुरी साफ निघाली म्हणजे आपला ढोकळा झालाय. गॅस बंद करून हा डब्बा खाली काढून घेऊया. आता हे थंड झालंय, कडा पण सुटल्या आहेत. तर आणखीन थोडं सैल करून घेऊया. आणि आता हे अशी वर प्लेट ठेवून ह्याला उलटं करून घेऊया. एकदम छान झालाय आपला ढोकळा. तर आता ह्याला कट करायचं आहे. एका साईजचे आपल्याला छोटे छोटे पीस लागतील. तर मी कट करून घेतलाय. टिक्का करण्यासाठी आपल्याला चौकोनी पीसेसच लागतील. तर मी या प्लेटमध्ये सगळे चौकोनी पीसेस काढून घेते. आणि बाकीचे तुम्हाला असे पण खाता येतील. टिक्का करण्यासाठी आपले ढोकळ्याचे पीसेस तयार आहेत. याला आपण आता मॅरिनेट करणार आहोत.
मॅरिनेशनसाठी आपल्याला लागेल 4 टेबलस्पून घट्ट दही, 1 टेबलस्पून डाळीचं पीठ, हे मी थोडं भाजून घेतलं आहे, 1.5 टीस्पून अद्रक लसणाची पेस्ट, 2 टीस्पून बेडगी मिरची आधी पाण्यात भिजवून नंतर मिक्सरमधून काढली आहे. यांनी रंगही छान येतो आणि चवीलाही कमी तिखट असते. या जागी तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. 1/2 टीस्पून हळद, 1/2 टीस्पून मीठ, 1 टीस्पून धनेजिरे पूड, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून चाट मसाला, 1 टीस्पून तेल. आधी दही घालायचं आहे, डाळीचं पीठ हे थोडं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट, मिरचीची पेस्ट, चाट मसाला, धनेजिरे पूड, गरम मसाला, हळद, मीठ, हे सगळं घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तेल घालायचं आहे, हे मी थोडं गरम करून घेतलं आहे. आता सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता आपलं मॅरिनेट तयार आहे. हे ढोकळे आपण ह्याच्यात बुडवून पॅनमध्ये थोड्याशा बटरवर भाजून घेणार आहोत. आता पॅनमध्ये आधी बटर घालायचं आहे. आणि हे ढोकळे आता ह्यात बुडवायचे आहेत आणि सगळीकडून कोट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि यावर हे ठेवायचं आहे. याला पलटून घेऊया. अजून एक ठेवते मी यामध्ये. हलक्या हाताने पलटवायचं आहे आणि सर्व बाजूने व्यवस्थित भाजायचं आहे. छान भाजल्या जात आहेत, तुम्हाला दिसत असतील. छान कलर पण आला आहे. आता हे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता सर्व बाजूने व्यवस्थित भाजल्या गेलेत. तर काढून घेऊया. हा पण झालेला आहे. सर्व एकदम स्पॉन्जी झाला आहे आणि सर्व बाजूने व्यवस्थित भाजल्या गेला आहे. याचं कोटिंग पण ह्याला छान चिटकून राहिलं आहे. आणि आता असेच सर्व ढोकळे आपण मॅरिनेट करून भाजून घेऊया. हे सर्व मी आता भाजून घेतलेत. आता यासाठी लागणारी आपण हिरवी चटणी करूया. पॉटमध्ये कोथिंबीर घालूया, पुदिना, हिरवी मिरची, शेंगदाणे मी थोडे भाजून घेतले, मीठ आणि दही घालायचं आहे. आणि थोडंसं पाणी घालते आहे. आणि हे आता फिरवून घ्यायचं आहे. आपली चटणी तयार आहे. तर आपला ढोकळा टिक्का तयार आहे. सोबत चटणी पण केलेली आहे. खूप भारी दिसतोय आणि चवीला पण तितकाच अप्रतिम लागतो. ह्याचं मॅरिनेशन पनीरपेक्षा खूप व्यवस्थित होतं. मसाल्याचं कोटिंग सर्व बाजूने छान होतं, त्यामुळे हा जास्त खमंग लागतो. तर एकदा जरूर जरूर ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी ते पण मला कमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.